राज्य शासनाच्या पर्यटन विभागाच्या प्रादेशिक पर्यटन योजना सन 2023-24 अंतर्गत मंजूर कोचरा श्री गुरुदेव दत्त मंदिर परिसर आणि दत्त मंदिर जेटी परिसर पर्यटन दृष्ट्या सुशोभीकरण करणं आणि अनुषंगिक कामं करणं तालुका वेंगुर्ला मंजूर रक्कम 1 कोटी रुपये। राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय बजेट निधी मार्च 2023 सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील कुडाळ पिंगुळी म्हापण कोचरे श्रीरामवाडी बंदर रस्ता राज्य महामार्ग 183 किलोमीटर 17/00 ते 19/00 मध्ये श्री भावई मंदिर शेजारी संरक्षक भिंत बांधणं मंजूर रक्कम 1.5 कोटी रुपये। राज्य शासनाच्या कोकण आपत्ती सौम्यीकरण योजनेअंतर्गत मौजे कोचरा भटवाडी येथील चौधरी यांच्या घराच्या ठिकाणी दरड प्रतिबंधक संरक्षक उपाययोजना करणं तालुका वेंगुर्ला मंजूर रक्कम 1.55 कोटी। रविवार दिनांक 10 मार्च 2024 कोचरा गावच्या विकासासाठी भरघोस निधी मंजूर केल्याबद्दल माननीय नामदार दीपकभाई केसरकर शालेय शिक्षण आणि मराठी भाषा मंत्री महाराष्ट्र राज्य यांचे जाहीर आभार। कोचरा गावातील शिवसेना भाजपा पदाधिकारी शिवसैनिक आणि ग्रामस्थ